हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत खरबूज मिल्कशेक। चला तर पाहूया याची रेसिपी। इथे खरबूज घेतलेला आहे आणि या खरबूजचं वजन जवळपास 250 ग्रॅम आहे। उन्हाळा सुरू झालाय आणि बाजारामध्ये आता खरबूज दिसू लागलेले आहेत। सर्वात पहिले आपण खरबूजला कट करून घेऊया। खरबूज कट करून घेतलेला आहे। आता यातील बिया काढूया। व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका आणि तुम्हाला आवडला तर सबस्क्राइब करायला विसरू नका। पीसेस करून घेऊया। पीसेस करून झाल्यानंतर याची साल आपण कट करून बाजूला काढूया। खरबूजचे साल काढून झाले आहेत। आता आपण या खरबूजचे बारीक बारीक तुकडे करूया। तुकडे करून झालेले आहेत। आता आपण मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये खरबूजाचे तुकडे टाकूया। खरबूजाचे तुकडे टाकल्यानंतर आपल्याला 4 ते 5 चमचे साखर घ्यायची आहे आणि ती मिक्सरच्या भांड्यात टाकायची आहे। त्यानंतर थोडी विलायची पावडर टाकायची आहे। मी इथे 1 ग्लास थंडगार दूध घेतलेला आहे। त्यापैकी अर्धा ग्लास दूध आपण ओतूया। आता हे मिश्रण आपण बारीक करून घेऊया। बारीक करून झाल्यानंतर यामध्ये बर्फाचे 2 तुकडे मी टाकत आहे। ऑलरेडी आपण थंड दूध घेतलेलं होतं, त्यामध्ये राहिलेले दूध ओतूया आणि परत एकदा मिक्सरला फिरून घेतलेला आहे। खरबूज मिल्कशेक तयार आहे। आता आपण ग्लासेसमध्ये ओतून घेऊया। ग्लासमध्ये ओतलेल्या मिल्कशेकवर थोडेसे बदामाचे तुकडे आपण टाकून घेऊयात। कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका। तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझे चॅनल सबस्क्राइब करायला विसरू नका।